नमस्कार, मी सुजाता। आजच्या व्लॉगमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। तर आज इडली बनवण्यासाठी मी ह्या 4 वाट्या मोजून तांदूळ घेणार आहे। हे रेशनचे तांदूळ आहेत। अशा 4 वाट्या ज्या आहेत ते मोजून तांदूळ घेणार आहे मी। चार वाटी तांदळाला त्याच वजनी तेवढेच मापाची वाटी आहे। तर त्या 1 वाटी ही उडदाची डाळ घेतलेली आहे। डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ धुवून घ्यावं असं। आणि आता मी हे दिवसभर चांगलं भिजत ठेवणार आहे। उन्हात ठेवावं म्हणजे इडल्या चांगल्या फुलल्या जातात। आता मी हे असं एवढं पाणी ठेवून हे आता उन्हात चांगलं हे भिजत ठेवणार आहे, डाळ आणि तांदूळ दोन्ही पण। दिवसभर तांदूळ भिजल्यानंतर मिक्सरवरती बारीक करून घ्यावेत। त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यावं तांदळात आणि चांगले बारीक वाटून घ्यावेत तांदूळ आणि डाळ दोन्ही पण वाटून घ्यावं चांगलं बारीक। आता ह्याच्यामध्ये टाकावं चवीनुसार मीठ। आणि आता हे पीठ रात्रभर चांगलं भिजत ठेवावं। चांगलं मीठ असं मिक्स करून हे पीठ आता रात्रभर चांगलं भिजत ठेवावं। आता हे सकाळचं इडलीचं बॅटर चांगलं फुललेलं आहे। चांगल्या टम फुगतायत इडल्या ह्याच्या। तेल लावलेलं आहे। इडलीचं बॅटर ह्याच्यामध्ये भरून सगळ्यातच मीठ टाकलं काय? कुठलं? हा टाकलंय ना, ते पाकलं तर जेवण टाकलंय। रात्रीच टाकलं होतं मीठ। असं हा आता एक 5 मिनिटं चांगलं शिजवून द्यावं। 5 मिनिटातच हे इडले जे आहेत ते चांगल्या फुललेल्या आहेत, चांगल्या शिजल्या पण आहेत आणि चांगल्या फुलून वरती आलेल्या आहेत। बघते ते काही देऊ किती राहिले पीठ विचार बरं मम्मीला। काय सांगे आता सांबार करण्यासाठी काय काय घेतले ते पाहणार आहोत आपण। 1 वाटी ही तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे। त्याच्यानंतर ही शेवग्याची शेंग कट करून घेतली आहे आणि हा भोपळा आहे त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे। आता हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यावं। आता ह्या तुरीच्या डाळीमध्ये पाणी ठेवल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकावं थोडंसं तेल, म्हणजे डाळ आपली पटकन शिजली जाते आणि ओतू येत नाही डाळ, म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यावं। त्याच्यानंतर ही थोडीशी हळद मी टाकून घेतली या तुरीच्या डाळीमध्ये। आता ह्या भाज्या चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या, आणि ही जी तुरीची डाळ आहे ती चांगली शिजत ठेवावी आता कुकरमध्ये। तर 3 शिट्ट्या होऊन द्याव्या त्याला। आता हे 3 ते 4 शिट्ट्यामध्ये चांगलं शिजलं जातं हे डाळ आणि हे सर्व भाज्या टाकलेल्या आहेत। तेल टाकून घ्यावं।
फोडणीसाठी मोहरी, त्याच्यानंतर थोडंसं जिरे, कांदे 2 मिडियम. कांदा चांगला गोल्डन कलरवरती चांगला तळून घ्यावा. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यावे आलं, लसूण, खोबरं एकत्र बारीक वाटलेलं आहे, त्याची पेस्ट केलेली आहे ती टाकली मी. आता ही चांगली तळून घ्यावी गोल्डन ब्राऊन कलरवरती. कांदा, लसूण, खोबरं भाजलं गोल्डन ब्राऊन कलरवरती की त्याच्यामध्ये ही थोडीशी हळद टाकून घेतली. त्याच्यानंतर चवीनुसार लाल तिखट मसाला टाकला मी ह्याच्यामध्ये. हे चांगलं मिक्स करून घ्यावं. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी सांबर मसाला. कुठल्याही ब्रँडचा सांबर मसाला टाकून घ्यावा ह्याच्यात. त्याच्यानंतर हे चिंच आणि गुळाचं पाणी जे एकत्र केलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यावं. त्याच्यानंतर हे शिजलेली शेवग्याची शेंग आणि भोपळा जो आहे तो टाकून घेतला आता ह्याच्यात. त्याच्यानंतर ही तुरीची डाळ शिजलेली ती आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यावी. तर ह्याच्यामध्ये टाकणार आहे गरम पाणी. थोडंसं गरम पाणी करून घेऊन ह्याच्यामध्ये टाकून घ्यावं. चवीनुसार मीठ. तर हे 5 मिनटं चांगलं शिजवून द्यावं सांबर. चांगली त्याला उकळी आली पाहिजे. काय कशाला सांगितलं की कसलं तर लागले आता. काय झालं? घामुळे आलेत वाटतं इथं. होय. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये लिहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओज आणि व्लॉग्स पाहण्यासाठी.